डिअर स्टुडंट्स, आज आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये व्हायेजिंग टुवर्ड्स एक्सलन्स या पाठाचा राहिलेला दुसरा भाग अभ्यासणार आहोत. यापूर्वीच्या भागात आपण लेखक अच्युत गोडबोले यांच्या आयुष्यातील काही बालपणाच्या आठवणी पाहिल्या होत्या. अगदी बालपणापासूनच लेखकाला गणित या विषयाची आवड होती. मात्र IIT मुंबईमध्ये प्रवेश घेतल्यानंतर लेखकाला स्पोकन इंग्लिशमध्ये प्रगती करणे अत्यंत आवश्यक वाटले व काही महिन्यातच म्हणजे साधारणतः 9 ते 10 महिन्यात लेखकाने इंग्रजी भाषेवर प्रभुत्व मिळवले. आता आपण यापुढील भाग अभ्यासूया. तुमच्या टेक्स्टबुकमधील पेज नंबर 81 पहा. At IIT, I got fairly good marks in my first 2 years. However, a very important thing happened while I was in my third year. या ठिकाणी लेखक सांगतो की IITमध्ये प्रवेश घेतल्यानंतर पहिली 2 वर्ष लेखकाला चांगल्या प्रकारचे मार्क्स भेटले आणि तिसऱ्या वर्षी जेव्हा लेखक शिकत असताना IITमध्ये एक महत्त्वाची गोष्ट घडली किंवा महत्त्वाचा एक जे म्हणतो आपण प्रसंग घडला असेल. I came in contact with about 15 to 20 extremely brilliant students, researchers, professors from IIT, TIFR and BARC. आणि लेखक सांगतो की IITमध्ये शिकत असताना तिसऱ्या वर्षी 15 ते 20 अतिशय हुशार, बुद्धिमान अशा प्रकारचे काही विद्यार्थी, प्रोफेसर्स किंवा संशोधक यांच्याशी लेखकाची ओळख झाली. They included top-ranking students from IIT, visiting professors in American universities and very renowned mathematicians in the world and so on. आणि या 15-20 लोकांच्या ग्रुपमध्ये बरेचसे हे IITमधील विद्यार्थी होते. तसेच अमेरिकन युनिव्हर्सिटीमधील प्रोफेसर व जगप्रसिद्ध असे गणितज्ञ अशा लोकांचा हा एक महत्त्वाचा ग्रुप होता. या ठिकाणी तुम्हाला एक दिलेली ॲक्टिव्हिटी आहे पहा. फाइंड द फुल फॉर्म्स ऑफ IIT. याचा फुल फॉर्म आहे पहा. द इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, TIFR. याचा फुल फॉर्म आहे पहा. टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्च, BARC. फुल फॉर्म भाभा ऑटोमिक रिसर्च सेंटर, TCP ट्रान्समिशन कंट्रोल प्रोटोकॉल, IP इंटरनेट प्रोटोकॉल. हे या ठिकाणी आपण फुल फॉर्म सांगू शकतो. नंतर पहा नेक्स्ट पेज. आय वॉज instantaneously attracted to this group. This friendship had a lasting impact on my life. Until that time, I used to consider myself somewhat intelligent. However, after I met my friends in our group, I came to know what real brilliance meant and I realized where I stood. या ठिकाणी लेखक सांगतो की मी या ग्रुपकडं तत्काळ अगदी लगेच आकर्षित झालो. इथे शब्द आहे पहा इन्स्टंटेनियसली म्हणजे हॅपनिंग व्हेरी क्विकली. लगेच लेखक या 15 ते 20 हुशार लोकांच्या ग्रुपकडे आकर्षित झाला. यापूर्वी लेखक स्वतःला खूप बुद्धिमान समजायचा. इथं म्हटलं पहा आय यूज टू कन्सिडर माय सेल्फ समवॉट इंटेलिजंट. परंतु या ग्रुपमध्ये चर्चा करत असताना लेखकाला जाणीव झाली की बुद्धिमत्ता काय असते आणि आपण या बुद्धिमत्तेच्या क्षेत्रामध्ये कुठे आहोत. I was actually also very lucky that I came in contact with great people on the global scale early in my life. Later in my life, when Mr. Narayan Murthy left Patni to start Infosys, I started heading Patni's software division, occupying the same chair. या ठिकाणी लेखक सांगतो की अगदी कमी वयामध्ये असतानाच की हुशार लोकांचा माझ्याशी संपर्क आला आणि जेव्हा नारायण मूर्ती यांनी पटनी कम्प्युटर्स सोडले आणि त्यांनी इन्फोसिस सुरुवात करायची होती त्यावेळेस त्यांचा पदभार लेखकाने समर्थपणे सांभाळला होता. माय हेड ऑफिस वॉज इन कॅम्ब्रिज, मॅसेच्युएट्स, USA, व्हेरी नियर बॉस्टन. इट वॉज इन फॅक्ट द ॲडजस्टंट बिल्डिंग टू MIT इन अमेरिका. आणि लेखक या ठिकाणी माहिती सांगतो की त्यांचं जे काही ऑफिस होतं ते होतं अमेरिकेमधील कॅम्ब्रिज
या ठिकाणी इथं म्हटलं पहा व्हेरी नियर बोस्टन. आणि लेखक या जेव्हा कधी वेळ असेल तेव्हा युनिव्हर्सिटीमधील जे काही लोक त्यांच्याशी संपर्क साधून चर्चा वगैरे करत असे. I used to visit the US every few months in those days. I used to visit MIT during lunchtime to meet my friends. There, one could see a couple of Nobel laureates at the dining table. If you walked for an hour from there, you could reach Harvard Square near Harvard University. आणि या ठिकाणी अनेक नोबेल लॉरिएट्स असतील किंवा युनिव्हर्सिटीमधील प्रोफेसर्स असतील यांच्याशी लेखकाला चर्चा करता आली. ही सर्व ठिकाणी अगदी जवळजवळच होती. I used to visit both of these universities and could talk a number of Nobel laureates. During these years, I traveled a lot to US, Europe, Japan, and Australia, and could meet a number of great thinkers and management gurus such as Alvin Toffler, Peter Drucker, C.K. Prahlad, Tom Peters, or great technologists such as Vincent Cerf, who designed TCP or IP, which is the basic protocol of internet. या ठिकाणी लेखक अनेक लोकांचा काय म्हणतो आपण ठिकाणी अनेक लोकांसंबंधी माहिती सांगतो की US, युरोप, जपान, ऑस्ट्रेलिया या ठिकाणी भेटी देत असताना अनेक प्रसिद्ध लोक, अनेक विद्वान लोक लेखकाच्या संपर्कामध्ये आले. जसे की इथले काही नाव आहेत पहा, पीटर ड्रुकर, C.K. प्रल्हाद, टॉम पीटर्स किंवा व्हिन्सेंट सर्फ की ज्यांनी TCP किंवा IP इंटरनेट प्रोटोकॉल यामध्ये महत्त्वाचं काम केलं होतं. All these discussions with these greats broadened my horizon and my aims and worldwide became global. It taught me humility and made me realize that I had to achieve a lot in life. आणि या विद्वान लोकांसोबत चर्चा करत असताना लेखकाचा जो दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन विशाल झाला. हे जग म्हणजे काय याची लेखकाला चांगल्या प्रकारे जाणीव झाली आणि लेखकाचे विचार हे वैश्विक बनले. त्याचं संपूर्ण श्रेय या बुद्धिमान लोकांना लेखक देतो. आणि लेखक पुढं असं पण सांगतो, इट टॉट मी ह्युमिलिटी म्हणजे नम्रता, मॉडेस्टी, अँड मेड मी रिअलाइज दॅट आय हॅड टू अचीव अ लॉट इन लाईफ. आणि आयुष्यामध्ये आणखी खूप काही मिळवायचं आहे ह्याची जाणीव लेखकाला या लोकांसोबत चर्चा करून झाली होती. द लेसन इन ह्युमिलिटी अँड हार्ड वर्क ॲज वेल ॲज passion for excellence was going to play a very important and vital role in my life. आणि ह्युमिलिटी आणि हार्डवर्क, ह्युमिलिटी म्हणजे नम्रता आणि कठोर परिश्रम यांचा माझ्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा रोल होता. Coming back to my groups in IIT, my friends were not only more intelligent than me, but they were very well read. They had interest in all the subjects like science, technology, sociology, psychology, economics, philosophy, anthropology, archaeology, political science, etc. आणि लेखक सांगतो की IIT ग्रुपमधील जे काही लेखकाचे मित्र आहेत ते हुशारच नव्हते, तर त्यांचं वाचनसुद्धा प्रचंड होतं. दे वेअर वेल रेड अँड दे हॅड इंटरेस्ट इन डिफरंट सब्जेक्ट्स. आणि या संपूर्ण ग्रुपमधील लोकांची जी काही आवड होती ती आवड वेगवेगळ्या फील्डमधली होती. जसे की विज्ञान, तंत्रज्ञान, समाजशास्त्र, मानसशास्त्र, अर्थशास्त्र, तत्त्वज्ञान, मानववंशशास्त्र, पुरातत्वशास्त्र, राज्यशास्त्र या सर्व विषयाचं ते अभ्यास करत किंवा त्या विषयामध्ये त्यांना रुची होती त्या विषयावरती ते चर्चा करत. आवर ग्रुप was interested in all of these branches apart from all the fine arts such as music, literature, painting. In short, our group was interested in almost anything under the sun and which concerned human life and existence. आणि लेखक पुढे असं सांगतो की हा संपूर्ण ग्रुप जवळपास ज्ञानाच्या प्रत्येक शाखेमध्ये रस घेणारा होता. आणि तो पुढे म्हटले पहा, इट वॉज इंटरेस्टेड इन ऑलमोस्ट एनिथिंग अंडर द सन. पृथ्वीवर जे काही अस्तित्वामध्ये आहे या सर्व गोष्टीवरती त्यांचा
अभ्यास होता किंवा त्यावरती ते चर्चा करत असत. ज्या गोष्टी मानवी जीवनाशी आणि मानवी अस्तित्वाशी संबंधित आहेत या सर्व विषयामध्ये या सर्व लोकांना रुची होती, आवड होती. I was immediately attracted to the group and developed immense and deep interest in all these branches of knowledge. आणि लेखक लवकरच या ग्रुपकडे आकर्षित झाला आणि हे जे काही ज्ञानाच्या वेगवेगळ्या शाखा आहेत याविषयी माहिती मिळवण्यास सुरुवात केली. None of these subjects were part of our curriculum at IIT, but again, I never studied for scoring marks in any examination. आणि हे सर्व विषय म्हणजे IITचा कोणताही अभ्यासक्रमाचा भाग नव्हते. तरीसुद्धा लेखक या विषयासंबंधी माहिती मिळवत असे. आणि लेखक इथं एक गोष्ट मान्य करतो की परीक्षेमध्ये मार्क्स मिळवण्यासाठी मी कधीही कोणत्या विषयाचा अभ्यास केला नाही. लेखक स्टडीड डिफरंट सब्जेक्ट्स फॉर हिज क्युरिओसिटी, फॉर हिज थर्स्ट फॉर नॉलेज. Here was a sea of knowledge in front of me, which I thought was necessary to pass the examination of life, which was far more important than just passing IIT examination. आणि लेखकाला जाणीव झाली की आपल्यासमोर हा ज्ञानाचा सागर आहे आणि आयुष्याची परीक्षा पास होणं हे खूप महत्त्वाचं काम आहे. आणि परीक्षा पास होणं एखाद्या कॉलेजची किंवा युनिव्हर्सिटीची ते काम फारसं काही अवघड नाही असा विचार लेखक त्यावेळी करत होता. It is very difficult to become a master or an expert in all these subjects, but it was very important for me to understand at least the basic principles of most of these subjects. लेखक सांगतो की या सर्व विषयामध्ये मास्टरी प्राप्त करणं, प्रभुत्व मिळवणं हे खूप अवघड काम आहे, परंतु ॲट लिस्ट कमीत कमी या सर्व विषयामधले जे काही मूलभूत माहिती आहे, बेसिक प्रिन्सिपल्स आहेत, मूलभूत तत्त्व आहेत ते तरी आपण समजून घेतली पाहिजेत. एनी ऑफ अस कुड इझिली टॉप द GRE examination and migrate to the US. However, that thought never even touched our minds to understand the world and how it works, and serving India and her people was far more important to us. आणि या कालखंडामध्ये लेखक सांगतो की आमच्यापैकी किंवा आमच्या ग्रुपपैकी कुणीही GRE म्हणजेच ग्रॅज्युएट रेकॉर्ड एक्झामिनेशन ही एक्झाम पास होऊन अमेरिकेमध्ये स्थलांतर करू शकला असता, परंतु आम्ही असा विचार कधीही केला नाही. कारण इथं कारण दिलेलं आहे पहा, टू अंडरस्टँड द वर्ल्ड अँड हाऊ इट वर्क्स अँड सर्विंग इंडिया. हे संपूर्ण जगामध्ये जे काही सुरू आहे हे सर्व कसं सुरू आहे, हे सर्व ज्ञानशाखा काय आहेत आणि सर्विंग इंडिया भारत मातेची सेवा करणं हा विचार लेखकाच्या मनामध्ये त्यावेळी प्रबळ होता. म्हणूनच एखादी एक्झाम पास होणं किंवा अमेरिकेत स्थलांतर करणं असा विचार लेखकाच्या मनामध्ये त्यावेळी मुळीच आला नाही. देअरफॉर I plunged into all these branches of knowledge. It was a period of renaissance for me. आणि लेखक सांगतो की म्हणूनच मी या संपूर्ण ज्ञानसागरामध्ये उडी घेतली. इथं म्हटलं पहा प्लंग्ड इनटू म्हणजे डायव्ड इनटू ऑल these branches of knowledge. It was a period of renaissance. Renaissance means revival of learning. किंवा इथं म्हटलं पहा अ रीबर्थ. आणि अगदी ज्ञानाच्या कक्षा रुंदावत होत्या, वेगवेगळ्या विषयासंबंधी लेखक माहिती गोळा करत होते. इट वॉज रिवायवल ऑफ लर्निंग, रेनासन्स ऑफ लर्निंग. वी यूज टू डिस्कस अबाउट रिलेटिव्हिटी, बिग बँग, aesthetics, literature, philosophy, economics, and many other subjects every day until late into the nights. आणि लेखक सांगतो की त्यावेळी हे सर्व ग्रुपमधील लोक रिलेटिव्हिटी, बिग बँग किंवा अस्थेटिक्स म्हणजे सौंदर्यशास्त्र, साहित्य, तत्त्वज्ञान या सर्व विषयावरती अगदी रात्र चर्चा करत असत. माय कपबोर्ड वॉज फुल ऑफ बुक्स ऑन अ व्हरायटी ऑफ टॉपिक्स. इट इज ओनली बिकॉज ऑफ द ह्युमन क्युरिओसिटी दॅट वी हॅव बीन एबल टू मेक सच अ ग्रेट प्रोग्रेस इन सायन्स अँड टेक्नॉलॉजी अँड सोशल सायन्सेस. आणि लेखकाचे कपाट हे अगदी वेगवेगळ्या टॉपिकवरील जे काही वेगवेगळ्या क्षेत्रातील पुस्तके आहेत यांनी भरून गेलेले होते. याचं कारण एकच होतं, ते म्हणजे ह्युमन क्युरिओसिटी.
जे की मानवी उत्सुकता असते, जिज्ञासा असते. यामुळेच अनेक विषयावरील अनेक पुस्तकाचा संग्रह लेखकाकडे होता. I have a number of limitations, but one thing I am proud of is the curiosity, humility, and humanity. That is, concern for our fellow human beings. I learned these values during my IIT days. आणि आय आय टीच्या दिवसामध्येच लेखकाने काही महत्त्वाच्या गोष्टी आयुष्यामधील शिकल्या की त्या म्हणजे इथे सांगितलं पहा, ह्युमन क्युरिओसिटी, मानवी जिज्ञासा अतिशय मानवी प्रगतीमध्ये मोलाची आहे, महत्त्वाची आहे. आणि पुढं म्हटलं पहा, आय हॅव अ नंबर ऑफ लिमिटेशन्स बट वन थिंग आय एम प्राऊड ऑफ इज द क्युरिओसिटी, ह्युमिलिटी अँड ह्युमॅनिटी. आणि आयुष्यामध्ये जरी काही लिमिटेशन्स असतील तरीसुद्धा जिज्ञासा, नम्रता आणि मानवता यांना अतिशय महत्त्व आहे. आणि या सर्व अमूल्य गोष्टी, व्हॅल्युएबल गोष्टी किंवा ही सर्व नीतिमूल्ये लेखक आय आय टीमध्ये असताना आत्मसात करतो. आय ऑल्सो बिकेम अ फर्म बिलिव्हर इन रॅशनलिझम अँड इक्वली फॉर ऑल द कास्ट्स, creeds, races, genders, and religions. I started treating nature as God and humanity as religion. आणि या वेगळ्या विषयाचा अभ्यास केल्याच्या नंतर लेखकाच्या डोक्यामध्ये चांगल्यापैकी प्रकाश पडलेला होता. आणि लेखक सांगतो, आय वॉज अ फर्म बिलिव्हर इन रॅशनॅलिझम. रॅशनॅलिझम म्हणजे बुद्धिप्रामाण्यवाद किंवा विवेकवाद. ही दिलेली मिनिंग पहा. Rationalism means the practice of basing opinions and actions or reason and knowledge rather than on religious beliefs or emotional responses. आणि एखादी गोष्ट जर आपल्या बुद्धीला पटत असेल, रुचत असेल, योग्य वाटत असेल तरच ते बरोबर आहे. आणि जे काही धार्मिक विचारधारा असेल किंवा भावनिक गोष्टी असतील या गोष्टीकडे दुर्लक्ष करणे आणि बुद्धीला पटेल किंवा प्रयोगाच्या कसोटीवरती जी गोष्टी उतरतील त्या गोष्टी मान्य करणे म्हणजेच रॅशनॅलिझम. आणि अशा प्रकारची लेखकाची विचारधारा आय आय टीमध्ये असताना निर्माण झाली. आणि लेखकाला एक गोष्ट समजली, ती म्हणजे इक्वॅलिटी फॉर ऑल कास्ट्स, क्रीड्स, रेसेस, जेंडर अँड रिलिजन्स. आणि संपूर्ण जाती, धर्म, पंथ ह्या ज्या गोष्टी आहेत या सर्व समान आहेत. नोबडी इज सुपिरियर अँड नोबडी इज इन्फिरियर, ऑल ह्युमन बिईंग्ज आर इक्वल. अशा प्रकारची भावना लेखकाच्या मनात निर्माण झाली. आणि लेखकाला असं वाटतं की निसर्ग हाच खरा देव आहे आणि मानवता हाच धर्म आहे. आणि ही जी विचारधारा आहे ही विचारधारा अगदी योग्य आहे. आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की हे जे काही असेल धर्म, जात, वंश, पंथ या गोष्टी बेसलेस आहे, त्याला कोणताही आधार नाही. आणि निसर्ग हाच देव आहे आणि मानवता हाच खरा धर्म आहे. आय पास्ड फ्रॉम IIT, joined a non-violent social movement for tribals with Sarvodaya, participated in a peaceful satyagraha, went to jail for 10 days, came back to Mumbai, was jobless for a while, worked for rupees 125 per month to supervise workers at the night shift in a mechanical workshop, changed 13 houses in Mumbai, and finally settled on information technology as my career. या ठिकाणी एकाच वाक्यामध्ये लेखक खूप काही माहिती सांगून जातो. IITमधून पास झाल्याच्या नंतर लेखकाने नॉन व्हायोलंट सोशल मूवमेंट सर्वोदया ही जॉईन केली होती काही काळासाठी. सर्वोदया ही चळवळ महात्मा गांधी यांनी सुरू केली होती आणि महाराष्ट्रामध्ये विनोबा भावे हे सर्वोदया किंवा भूदान चळवळ याचे काम करत होते. या सत्याग्रहामध्ये लेखकाने सहभाग घेतलेला होता आणि यासाठी 10 दिवस तुरुंगवाससुद्धा भोगला होता. यानंतर लेखक मुंबईमध्ये आल्याच्यानंतर त्याला कोणताही जॉब नव्हता, कोणतंही काम मिळत नव्हतं. तेव्हा 125 रुपये महिना अशा प्रकारे टू सुपरवाईज वर्कर्स, जे काही कामगार आहेत त्यांच्यावरती सुपरविजन करण्याचं काम लेखकाला मिळालं होतं. आणि यानंतर सर्व झाल्याच्या नंतर लेखक सांगतो, अँड फायनली सेटल डाऊन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲज माय करिअर. आणि IT फील्डमध्ये
करिअर करण्याचा लेखक ठरवतो. आय स्पेंट 32 years in information technology, out of which I was a chief executive officer or MD or the software head for 23 years for large global multinational software companies with thousands of software professionals worldwide and 6 offices in the US, 3 in Europe, 1 in Japan and 1 in ऑस्ट्रेलिया. आणि आय टी फील्डमध्ये कामाला सुरुवात केल्याच्यानंतर जवळपास 32 वर्ष लेखक याच फील्डमध्ये काम करत असताना लेखकाने अनेक पदे भूषवली, जसे की चीफ एक्झिक्युटिव्ह किंवा मॅनेजिंग डायरेक्टर, इथं म्हटले पहा एम डी, किंवा द हेड ऑफ सॉफ्टवेअर कंपनी. आणि अनेक ठिकाणी किंवा अनेक वेगवेगळ्या कंपनीजमध्ये काम केल्याच्यानंतर लेखक सांगतो, आय हॅव टू ट्रॅव्हल ऑल ओव्हर द ग्लोब around 150 times for business. During this period, I had also written 4 books with 500 to 700 pages each on information technology, published by Tata McGraw-Hill and then translated into Chinese for global distribution. आणि जगभर जवळपास 150 वेळा लेखकाने जगभर प्रवास केलेला होता. आणि याच काळामध्ये लेखकाने 500 ते 700 पेजेसची मोठमोठी अशी 4 ग्रंथ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीवरती लिहिलेली आहेत. टाटा मॅग्रॉ हिल यांनी ती प्रकाशित केलेली आहेत आणि चायनीज भाषेमध्ये सुद्धा या ग्रंथाचं भाषांतर झालेलं आहे. आय लर्न अ लॉट ऑफ थिंग्स व्हेन आय वॉज रनिंग दीज लार्ज कंपनीज. द फर्स्ट वन वॉज द इम्पॉर्टन्स ऑफ टीमवर्क. In today's world, nothing is possible without teamwork. You cannot be successful if you are a loner and an egoistic person. आणि हा संपूर्ण अनुभव लेखकाला असताना लेखक आज सांगतो की ही सगळी कामं करत असताना लेखकाला एक महत्त्वाची गोष्ट समजली, ती म्हणजे इम्पॉर्टन्स ऑफ टीमवर्क. जर तुम्ही टीमवर्क योग्य प्रकारे करू शकत असाल तर तुम्ही स्वतःसोबतच इतरांच्याही प्रगतीला हातभार लावू शकता. आणि जर तुम्ही एकाकी जगत असाल किंवा इगोइस्टिक पर्सन असाल, जर तुम्हाला वाटत असेल मीच खूप शहाणा आहे, तर तुम्ही आयुष्यामध्ये फार काही गोष्टी करू शकणार नाहीत, अशा प्रकारचे विचार इथं लेखक सांगतो. सेकंडली, यू नीड टू लीड फ्रॉम द फ्रंट बाय सेटिंग अ गुड एक्झाम्पल इन फ्रंट ऑफ युअर स्टाफ. आणि तुम्ही टीममध्ये काम करत असताना तुम्ही तुमच्या वर्तनामधून एक चांगलं उदाहरण या सर्व स्टाफसमोर ठेवलं पाहिजे, तरच ते लोक चांगल्या प्रकारे काम करतात और समटाईम दे फॉलो यू. थर्ड वॉज दॅट यू नीड टू ट्रीट युअर सबऑर्डिनेट्स अँड युअर कलिग्स ॲज फ्रेंड्स. इन माय करिअर आय मेड अ फ्यू मिस्टेक्स but learned a lot about motivation, being a good listener, target setting, and the art of delegation, which forms such an important part of today's management. आणि लेखक सांगतो तिसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे ट्रीट युअर सबऑर्डिनेट्स अँड युअर कलिग्स ॲज फ्रेंड्स. जे काही तुमचे कलिग्ज असतील, सहकारी असतील किंवा तुमच्यापेक्षा सबऑर्डिनेट्स म्हणजे खालच्या पातळीवर काम करणारे लोक असतील, ज्याला म्हणतो आपण समजा जे काही सेवक वगैरे असतात, त्यांना इथं म्हटल्यापास सबऑर्डिनेट्स, की यांना चांगल्या प्रकारे आपण वर्तणूक दिली पाहिजे, चांगली वागणूक दिली पाहिजे. लेखक या ठिकाणी मान्य करतो दॅट ही हॅज मेड अ फ्यू मिस्टेक्स. काही चुका केलेल्या असतील, परंतु त्या चुका लेखकाने नंतर सुधारल्या आहेत. इथं म्हटलं पहा, आणि लेखकाने काही विषयावरती विशेष लक्ष दिलं होतं, जसं की मोटिवेशन, गुड लिस्नर, टार्गेट सेटिंग, डेलिगेशन या गोष्टीवरती लक्ष केंद्रित करून लेखकाने चांगल्यापैकी बरंचसं यश संपादन केलेलं आहे. आफ्टर वर्किंग फॉर ऑल these सॉफ्टवेअर कंपनीज फॉर सो मेनी इयर्स, I wanted to return to my first love, that is to read and write on various subjects concerning human life and existence. अनेक वर्ष आणि वेगवेगळ्या सॉफ्टवेअर कंपनीमध्ये काम केल्याच्या नंतर लेखकाचा किंवा लेखकाची जी मूळ आवड होती ती म्हणजे वाचन करणे आणि अनेक वेगवेगळ्या विषयावरती लेखन करणे. वेगवेगळे विषय म्हणजेच सब्जेक्ट्स रिलेटेड टू ह्युमन लाईफ अँड एक्झिस्टन्स, मानवी जीवनाविषयी जे काही अनेक विषय आहेत
त्यासंबंधी वाचन आणि लेखन करणं हे लेखकाचं खूप पूर्वीचं स्वप्न होतं. Therefore, I gave up two offers of around 3 crore rupees per annum to become a writer. This is how my second innings as a writer in Marathi began. आणि लेखकाला प्रतिवर्ष 3 करोड रुपयाची ऑफर असताना सुद्धा या सॉफ्टवेअर कंपनीमधील जॉब सोडून लेखक जे काही स्वप्न आहे टू बी अ रायटर, लेखक बनण्याचं, यासाठी लेखक सेकंड इनिंग्ज या ठिकाणी सुरुवात करतो. आफ्टर दिस आय हॅव रिटन अबाउट 34 बुक्स इन मराठी. मोस्ट ऑफ देम हॅव बिकम बेस्ट सेलर्स विथ टेन्स ऑफ थाउजंड्स ऑफ कॉपीज सोल्ड फॉर ईच. आणि मागच्या काही वर्षामध्ये लेखकाने वेगवेगळ्या विषयावरती 34 मराठी भाषेमध्ये पुस्तकं लिहिलेली आहेत. त्यातली बरीचशी पुस्तकं ही बेस्ट सेलर्स आहेत. त्यांचा खप प्रचंड आहे. हजारो कॉपीज पुस्तकाच्या आजपर्यंत विकल्या गेलेल्या आहेत. हाऊ एव्हर इट इज नॉट द सेल्स ऑर द मनी दॅट इज इम्पॉर्टंट टू मी as much as the fact that these books have brought about very good changes in the lives of thousands of readers. परंतु ही पुस्तके किती खपली किंवा किती विकली गेली आणि यापासून किती नफा भेटला या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत, तर या हजारो पुस्तकाच्या प्रतींनी हजारो लोकांच्या आयुष्यामध्ये चांगले बदल घडून आणलेले आहेत. इथे लेखक सांगतो पहा, दीज बुक्स हॅव ब्रॉट अबाउट व्हेरी गुड चेंजेस इन द लाईव्स ऑफ थाउजंड्स ऑफ रीडर्स. हजारो वाचक या पुस्तकामुळे प्रभावित झालेले आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये चांगले बदल झालेले आहेत. सकारात्मक प्रकारचे बदल इथे दिसतात वाचकामध्ये आणि हे लेखकाला खूप महत्त्वाचं वाटतं. आफ्टर रीडिंग माय ऑटोबायोग्राफी मुसाफिर अँड अ बुक ऑन सायकोलॉजी मनात, hundreds have come out of depression and more than a dozen have given up thoughts of committing suicide and decided to start all afresh. आणि लेखक सांगतो की माझी आत्मकथा मुसाफिर किंवा मानसशास्त्रावरील जो ग्रंथ आहे मनात, हे वाचल्याच्या नंतर शेकडो लोक हे डिप्रेशनमधून बाहेर आलेले आहेत. आणि जे लोक आत्महत्या करण्यासाठी निघाले होते अशा लोकांनी सुद्धा आपला विचार बदललेला आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये हा एक खूप मोठा बदल आहे आणि हे शक्य झालेलं आहे फक्त काही ग्रंथामुळं. देर आर हंड्रेड्स हू टेल मी दॅट दे अंडरस्टूड the theory of relativity or Big Bang after reading my book on science, Kimiagar. My book, Boardroom on Management, has created at least 20 successful entrepreneurs. आणि लेखक सांगतो, विज्ञानावर आधारित जे पुस्तक आहे किमियागार, ते वाचून लोकांना रिलेटिव्हिटी म्हणजे काय, बिग बँग थिअरी म्हणजे काय यासंबंधी ज्ञान झालं. तसेच बोर्डरूम हे पुस्तक वाचून जवळपास 21 लोक हे उद्योजक झालेले आहेत. अशा प्रकारे लेखक या ठिकाणी त्याने लिहिलेल्या पुस्तकाचं यश आपल्यासमोर मांडतो. देन देर आर हंड्रेड्स हू टेल मी दॅट दे नाऊ कॅन अंडरस्टँड इकॉनॉमिक टाइम्स ऑर NDTV प्रॉफिट आफ्टर रीडिंग माय बुक ऑन इकॉनॉमिक्स अर्थात. आणि शेकडो लोकांना जे काही आर्थिक गोष्टी आहेत किंवा इकॉनॉमिक्स टाइम्स आहे किंवा NDTVवरचे जे काही प्रोग्राम्स आहेत ते समजतात. याचं कारण आहे लेखकाने लिहिलेलं अर्थात हे पुस्तक. मेनी हॅव टर्न टू मॅथमॅटिक्स आफ्टर रीडिंग माय बुक ऑन मॅथमॅटिक्स गणिती. आणि बऱ्याच लोकांना गणिताविषयी आवड निर्माण करण्याचं काम लेखकाचे पुस्तक गणिती हे करतं. द सेम इज ट्रू अबाउट माय बुक्स ऑन इंडियन म्युझिक, नादवेद, इंग्लिश लिटरेचर, झुपुर्झा, पेंटिंग, कॅनव्हास, Western film, Limelight, and Western music, symphony, or books such as Genius series, रक्त or vitamins or अनर्था. आणि याशिवाय जे काही इतर फील्ड आहेत जसे की भारतीय संगीत असेल, इंग्रजी साहित्य असेल किंवा चित्रकला असेल किंवा वेस्टर्न म्युझिक असेल, यावरती सुद्धा लेखकाने अनेक ग्रंथ लिहिलेले आहेत. याची आपण इथं ही यादीच पाहिली. It is these reactions of thousands of readers and the feeling that I am touching the hearts of thousands, if not lakhs, of my readers that keeps me going. आणि लेखक सांगतो, these reactions of thousands of readers, आणि हे जे काही हजारो वाचक आहेत आणि त्यांच्या हृदयाला स्पर्श करण्याचं काम माझे ग्रंथ करत आहेत,
माझी पुस्तकं करतायत आणि यातूनच लेखकाला नवीन लिखाण करण्याची प्रेरणा भेटते. व्हाय एम आय टेलिंग यू माय स्टोरी? When I look back, there are a number of lessons and values that I cherish and keep learning about even today. लेखक सर्व वाचकांना एक प्रश्न विचारतो, व्हाय एम आय टेलिंग यू माय स्टोरी? माझी स्टोरी, माझी कथा मी तुम्हाला का सांगत आहे? आणि जेव्हा लेखक भूतकाळाकडे पाहतो तेव्हा लेखकाला आठवतं, आय लर्न अ लॉट ऑफ लेसन्स अँड मॉरल व्हॅल्यूज. आणि या आयुष्यामध्ये मी अनेक नैतिक धडे घेतलेले आहेत, अनेक व्हॅल्यूज शिकलेले आहेत आणि आजसुद्धा मी अनेक गोष्टी शिकत आहे. सम ऑफ दीज आर, यापैकी काही दिलेली यादी पहा. थर्स्ट फॉर नॉलेज, क्युरिओसिटी, ह्युमिलिटी, ह्युमॅनिटी, रॅशनॅलिटी, इक्वॅलिटी, टीमवर्क, क्वेस्ट फॉर एक्सलन्स, नेव्हर सेट आय, थिंकिंग बिग, अँड द लिस्ट इज नेव्हर एंडिंग. आणि यादी आणखी कंटिन्यू सुरूच आहे. आणि लेखक सांगतो की या मागच्या काही आयुष्यामध्ये किंवा वर्षामध्ये मी अनेक नैतिक मूल्य शिकलेले आहेत, जसे की थर्स्ट फॉर नॉलेज, ज्ञानाविषयी असलेली ओढ, जिज्ञासा, नम्रता, मानवता, तर्कबुद्धी, समानता, टीमवर्क किंवा उत्कृष्टतेचा ध्यास, आणि जे की पॉझिटिव्ह गोष्टी आहेत, थिंकिंग बिग, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, या सर्व गोष्टी लेखकाने आत्मसात केलेले आहेत. आणि याच गोष्टीचं प्रतिबिंब लेखकाच्या अनेक ग्रंथामध्ये आपणाला दिसतं. आणि हा जो काही सर्व मानवी मूल्याचा खजिना आहे तो आपण या ग्रंथामधून किंवा या पाठामधून घेऊया. इथंच हा पाठ संपतो. थँक्यू फॉर वॉचिंग. हॅव अ नाईस डे.